थांब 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 थांब. आपल्याकडे आपल्या आड्यामध्ये भरपूर वारंगीची रोपं आहेत काटलं. आणि ही पहिलंच आपलं काटलं आपली पिकलेली बघा कशी छान तयार झालेत. त्यात थोडासा फक्त गरम मसाला टाकते नावाला. माझ्या छवना हे बाई अरे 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 लाडत आला लाडत आला. तर ही बघा आपली थाळी. तर मैत्रिणीनं 2 वाट्या बघा तांदूळ घेतलेत. आणि ही 1 वाटी घेतले उडदाची डाळ भिजत घालते. आपल्याला ना इडलीचं पीठ बनवायचं आहे. घरच्या घरी छान पीठ तयार होतं. त्याच्यामुळे ना जेव्हा आपण कधी इडली डोसा उत्तप्पा असं काय बनवायचं असेल ना तर असं घरी मी पीठ तयार करते. आता हे 4 ते 5 तास ना असं भिजत घालून ठेवणार. गुड मॉर्निंग बोला. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोला सगळ्यांनी. शेरू बोल गुड मॉर्निंग. तुम्ही फोन बंद बोला आणि शेरू आणि भाग्या इकडनं बोलतील. बोल गुड बाबू भाग्या शेरू बोल गुड मॉर्निंग. मस्ती करून करून ते आत्ताशे शांतपणे बसलेले आहेत. झाली सकाळ झाली शेरूची. भाग्या हा चला प्राणी बघा कसा गपचूप आता साधा भोला बनलाय. झाला झाला सुरुवात झालेली आहे. चला दादाकडे गेला आता ब्रश खेचायला दादाचा. बाप शेरवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. भरपूर पाऊस पडतोय कोकणामध्ये आणि आत्ताच कुणालचे बाबा आणि कुणालनी मला न्यूज दिलेली आहे म्हणून तुमच्याशी शेअर करते. कोकणामध्ये रेड अलर्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे शाळा वगैरे सर्व बंद आहेत आज. म्हणजे कुणालचा क्लासला पण सुट्टी आहे. आणि भरपूर पाऊस पडतो आहे. 2 दिवस झाले ना खूपच. आणि आज तर इतकं हे ना आता पण किती वाजलेत 7:45 झालेत. पूर्ण असं अंधार नुसतं झालेलं आहे. इतका काळोख आहे बाहेर. आणि पाऊस पण असा पडतो ना वादळी वाऱ्यासकट पाऊस पडतो. त्यामुळे असं जाम भीती वाटते. आता जरा पाऊस थांबला आहे म्हणजे त्याला पटकन म्हटलं तुमच्याशी बोलून घेते. म्हणजे आपली केळी आहे ना ती तयार झाली आणि वाऱ्यामुळे ती अशी पूर्ण वाकले. ती आज काढावीच लागणार आहे. आता काल आम्ही गेलो होतो ना कणकवलीला तेव्हा मग येताना चुन्याचे डबे वगैरे घेऊन आलेलो आहेत. आणि मग काढून बघूया ती पिकट ठेवूया केळ. पण आज ती काढावीच लागेल काय पण करून नाही तर परत खराब होऊन जातील. चल मग पावसाने थोडंसं थांबलं आहे पटकन आहे ना ते केळ आपण कापून घेऊया. आणि मला ना भाजी पण हवे ती पण घेऊया. नाही तर एकदा काय पाऊस चालू झाला मग काय बाहेर पडायला भेटणार नाही. पडतोय बारीक बारीक चालूच आहे पाऊस. चला पटकन पटकन. हां काढलेलं नाही ना फुलं. ते कोमेजलेलं फुलं आहे कालचं. थांब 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 थांब. तयार झाले. अरे वा. थांब थांब बघू दे दाखव. हां ते बघा खेळ बघा. हे बघा येलो झाले म्हणजे बरोबर वेळेत आपण काढतो ना. हां ते बघा ते बघा ते बघा. थांबा मी दबावून दाखवते तुम्हाला. ठीक आहे. हां हे बघा तयार झाले म्हणजे बरोबर टायमिंगला आपण काढतोय आता. चला ह्यांना जरा काढू दे फटाफट. तोपर्यंत मी नाही ते इकडच्या 2-4 मिरच्या काढते मला हवेत. किती पाणी बाप रे झाडांना पण. शोधून शोधून काढायला लागतील मिरच्या पण आतल्या साईडलाच एकदम. ए तू का आला बाहेर. हा बघा आला.
हा आला आला लगेच. बाग्या कुठं आहे? कपकन खाली गेला. पकडलाय मी पकडलाय. पुन्हा कुठं नाही ते इकडनं. ही बघा काय पिकला बघ. हा तयार झालं हे बघा. तर शूटिंग चालू होतं आणि तेवढ्यात फोन आला, त्याच्यामुळे जरा थांबले मी. आणि आता कुणालच्या बाबा ना ती केळ आहेत ना तोडतायत ते, म्हणजे पूर्ण केळ आणि ती पिकले आपली आणि आम्हाला माहीतच नाही. आम्ही आपलं थांबलो होतो म्हणजे अजून 2 दिवस राहू दे 3 दिवस राहू दे त्याच्यामुळे. पण तयार झालेले केळ आलेलं म्हणून पाऊस थांबलाय म्हणून बरं आहे ना. तर एवढं काढायला किती हे पडलं असतं भारी. असं तोडून तर टाकतील तुकडे करून. आणि हे जे केळीचं आहे ना ते आपण खत म्हणून त्याचा वापर करू शकतो ना. साईडला करून ठेवते नंतर बघू. आता पावसात त्याला काय करता नाही ना. टाकून द्यावं साईडला. आणि तुम्हाला केळ आहे ना मी दाखवते जवळून ना. दमले कुलांचे बाबा. ते आता फेकणार नाही, ते आपल्याला हवं आहे ते. त्यातला मधला गाभा काढायचा ना, त्याची भाजी बनते. तूच काढ आणि तूच खा. हा बघा थोडासा ना कढीपत्ता हवा आहे आपल्याला, तो पण तोडून घेते. मिरच्या बघा इतक्या तोडल्यात. हा बघा आता सूप घेतलाय. पटकन ना आपण भाजी काढून घेऊया. भारंगीची भाजी आहे. भरगा नाही भारंगी. भारगा भारगा. मध्ये एकदा काढली होती, आता परत तयार झाली असेल. एकदा काय 2दा काढलेली ना. रान बघा किती वाढलंय ते. आणि आला बघा जिथे जाईन तिथे शेरू आमच्या मागं मागं असतं. ही अशी कोळी कोळी पानं असतात ना ती घेते मी काढून. वेलबकमध्येच आहे. आणि अशा आपल्याकडे आपल्या आड्यामध्ये भरपूर भारंगीची रोपं आहेत आलेली, त्याच्यामुळे होईल भाजी. कोळी कोळी पानं चांगली. चला दुसरीकडे बघूया आता. ती बघ तिकडे पण आहे काटलं. ती काय हे आहे नर मादी बघ पटकन. ताईनं काढून घेते जरा भाजी पटापटा, नाही तर पाऊस आला ना सगळी गडबड होऊन जाईल. आणि मग तुम्हाला मी काढून झाल्यानंतर भाजी दाखवते. आणि रान बघा कसं फटाफट. हां सगळं स्पीडने रान कसं वाढलंय ते बघा. आणि काटलं की नाही इथे बघा तयार झालेत. तुम्हाला मी दाखवते. तर कुणालच्या बाबा म्हणतात काढून घे म्हणून. हे बघा त्याच्यामुळे हे काटलं. आणि हे पहिलंच आपलं काटलं म्हणजे बघा जून होतील नाही तर ना तयार झाले. मग मजा नाही खायला. चला एक 7-8 जरी भेटली ना तरी पण भाजी होईल आपली एक टायमाची. वेळ कशी पसरत गेले बघ. फुलं किती पडले सध्या. काय काढलेलं ना आता काल इथली काढलेली. हां मग तेच ना. हे बघा तुम्हाला भाजी दाखवते मी. सगळ्यात आली तर ही फुलं बघा. हां ही वाऱ्याने बघा पडली होती जमिनीवरती. मी उचलली बाबा, मला ना आवडतात. आता धुवून घेते स्वच्छ. तर छान सुगंध पसरला नाही फुलांचा. आणि ही बघा आपले काटलं पहिलीचा. आणि जवळजवळ जास्त 10-12च्या जास्त निघाले बघा. बरं झालं लक्ष गेलं म्हणून, नाही तर ही काटलं ना आपली जून झाली असती. आम्ही आज भारंगी घ्यायला गेलो होतो तर कुणालच्या बाबाने तर काटलं पण बघूया, त्याच्यामुळे मग बघितलं आणि निघाली इतकी. आणि ही बघा ही आपली भारंगीची भाजी बस झाली इतकी. आणि एक टाकळा पण बघा थोडासा 2-4 काढल्या. तर हे जरा सगळं ना धुवून घेते, कारण माती बघा किती लागलेली. स्वच्छ धुवून घ्यावी लागणार. आणि केळ बघा आपले आता तुम्हाला व्यवस्थित दाखवते. म्हणजे पिकून बघा तयार झालं होतं. एक केळं तर पाखराने मला वाटतं खाल्लं, पण आमचं लक्ष नाही. आणि ह्या साईडला बघा ही बघ पिवळी झाली. ही बघ हा वगैरे हां पिवळं झालं आहे बघा. हा बा पाटलाय बघ. हां ना ते काढायला पाहिजे. काढा ते खायला होतील ना. खायचाच आहे काय तयार झालं हे बघा. हा पण तयार आहे काय. हा बघ इतका आनंद होतोय ना आम्हाला आज. खूप आनंद होतो या. मागच्या वेळेस समजलं नव्हतं, जरा लवकर काढलं होतं. आता हे दुसरी केळ्यावर आपली पिकलेली आहे बघा कशी छान तयार झालेत. थोडीशी वेफर पण मी याची करणार आहे.
मला बऱ्याच ताईने कमेंट केली होती की प्रिया तू वेफर कर, आणि त्या वेफर करण्यासाठी मी खास ते भांडं असतं ना स्लायसर माझ्याकडे नव्हतं, ते पण मी ना काल घेऊन आले विकत. तर थोडीशी वेफर पण करून बघूया. चला घ्या, ते पिकले असेल तर काढ ना, खायला होईल मग आता तुम्हाला. आणि हे बघा माझे 2 बछडे चिखलातून मापून आले होते. आता आम्ही बाहेर भाजी काढायला गेलो ना, त्या मागे मागे होते ना, मग त्यांना आता आंघोळ पण घातली मस्त गरम गरम पाण्याने. हबू कसं वाटतं आता? बरं वाटतं वाग्या? शेरा ए शेरू, चला आंघोळ झाली, बरं वाटलं. आणि तुम्हाला किचनमध्ये मी दाखवते काय चाललंय माझं. तर भाजी सगळं धुवून वर घेतली. इथे मी नाश्त्याची तयारी केली. आज नाश्त्यामध्ये उपमा बनवते. इथे गॅसवर ठेवलं दूध गरम करत. आणि हे बघा ही आपली धुतलेली भाजी काटलं, आणि ह्या काटल्याच्या भाजीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. स्वच्छ धुवून घेतले. आणि भारंगी होती ना ती बघा अशी उकडून घेतलेली आहे. ती भाजी मी नेक्स्ट टाइम तुमच्याशी शेअर करेन. सर्व तयारी करून ठेवलेली आहे. चला पटकन करून घेऊया. आणि ते दूध पण बघा गरम झालेलं आहे. तर इथे बघा ही काटलं आहेत ना, याशी मी ना कापून घेतली. बघा कांदा घेतलाय आणि 1 मिरची घेतली, आणि यात आहे लसूण. आणि कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे. तेल जरा चांगलं कडकडीत गरम करते. तर तेल बघा चांगलं आता गरम झालेलं आहे. त्यात मी टाकते मिरची, कांदा टाकते. तर राई जिरा मी काही टाकणार नाही, साधं सिंपल आपलं बनवायचं. बघ शेरू कसं वरटतोय. आणि हे बघा हे लसूण टाकते, चांगलं लाल करून घेते. कांद्यानं चांगला आता लाल झालाय. आता आपण आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा. नंतरला थोडीशी हळद, आणि जरा परतून घेऊया. तर जरा थोडंसं परतल्यानंतर लगेच त्यात त्यांना काटलं टाकायची. आणि शेरू बघा कसा करतोय तो मागं. हे आता काटलं टाकले. आता व्यवस्थित जरा परतून घेऊया आपण. बघा भाजी आता परतून झाल्यानंतर त्यात आपण चवीप्रमाणे ना मीठ टाकायचं. आणि पुन्हा एकदा असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. साधी सिंपल रेसिपी. झालं आता हे झाकण ठेवूया. आणि त्या झाकणाच्या वर आपण थोडंसं पाणी टाकूया, आणि वाफेवरती आपल्याला शिजून घ्यायचे. एक 5-7 मिनिटामध्ये ही भाजी ना शिजून जाईल. ताईंना तुम्हाला भाजी दाखवत्या. ही बघा. आणि हा शेरू की नाही सारखा आपल्याला भुकत बसतोय. आणि का ते तुम्हाला मी दाखवत्या. मग आता भाजी अशी मस्त अशी शिजली. त्यात थोडासा फक्त गरम मसाला टाकते नावाला, आणि थोडंसं ओलं खोबरं. आणि आता जरा गॅस फास्ट करून फक्त 1 मिनिटाने मिक्स करून घेते. आणि भाजी आपली बघा काटल्याची तयार झालेली आहे. मस्त अशी ती छान दिसते. आता जरा गॅस स्लो करते. आणि तुम्हाला जेवण बघा मी दाखवते काय काय तयार केले ते. तर इथे आपली डाळ पण झालेली आहे. आणि इथे आपली भाजी भारंगीची. ते कुणालचे बाबा ना भाग्या आणि शेरूला जेवायला देतात, म्हणून ते जेवण थोडंसं जिकड तिकड झालं आहे. ह्यात भात ठेवला आहे, आणि चपात्या पण आपल्या झालेल्या आहेत. म्हणजे सगळं जेवण आपलं ना रेडी झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया. काय रे? हां हा बघा, हा बघा. तर हा बघा, हा जो रेनकोट इथे अडकवलेला आहे ना, ह्या रेनकोटला आणि या छत्रीला तो शेरू ना भुकत असतो. हां तो बघा वाग्या. वाग्या तुझं काय चाललंय चुली पुढे? काय रे? त्यांना तर ना जेवायला द्यायचा टाईम झालाय. शेरू हां काय रे? पाऊस की नाही जोरदार चालू आहे मैत्रिणींनो. जेवण करता करता ना मी माझी किचनची भांडी वगैरे जी होती झालेली जेवणाची सर्व आटपून घेतली. त्याच्यामुळे आता भांडी पण आता दुपारला नंतर कमी राहतील घासायला. थोडंसं किचन जरा पुसून घ्यायचं आहे. आणि शेरू तर सांगते तुम्हाला सकाळपासून इतका तो भांडतोय. काय करतो नेमकं त्यावेळेस आणि मी काम करत होती, नाही तर तुम्हाला मी शूट करून दाखवलं असं. आम्ही इतकं हसलो ना नंतरला, बापरे. ती असा भांडतो आमच्याशी, कुणाच्या बाबांशी जास्त, मायाशी नाही. माझ्याशी खूप असं लाड करतो.
म्हणजे जिथे मी जाईन ना तिथे माझ्या मागं तो फिरत असतो. कुठे पण जाऊ द्या, अगदी आता तुम्हाला काय सांगू म्हणजे बाथरूममध्ये जरी गेली ना मी तर तो बाहेर आहे ना उभा असतो. वाघ्या पण आणि तो शेरू पण, इतके दोघंजणं माझ्यावरती जीव लावतात. आणि कुणालचे बाबा ओरडले ना मग तो अगदी भांडतो. वाघ्या नाही, वाघ्या घाबरतो, तो शांत असा बसलेला असतो. पण हा शेरू ना अजिबात घाबरत नाही. आणि तो त्यांच्या लँग्वेजमध्ये म्हणजे कधी कधी आम्हाला नवल वाटतं की कसं त्यांना सगळं समजतं, इतके मुके जीव आहेत आणि कसं त्यांना एवढं सगळं आपले बोलणं वागणं कसं त्यांना समजतं. इतके जीव लावतात. माझ्यावरती खूप दोघं पण जीव लावतात हा, सगळ्यात जास्त ना. शेरू शेरू ये. सकाळी पण झोपलेले असतात ना, जोपर्यंत मी अंथरुणातनं बाहेर येत नाही तोपर्यंत ते दोघं पण हलत नाही. मी जेव्हा झोपेतून उठते आणि इथे बाहेर येऊन बसते, म्हणजे माझी सवय आहे, ती उठली ना का पहिला या पायरीवर येऊन बसते आणि मग बाकीचं जे काय आहे ना त्याला सुरुवात करते. एक 5 मिनटं बसणार, पाणी पिणार आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात होती. मग मी उठली का इथे येऊन मग ते दोघंजणं माझ्याबद्दल बसणार आणि मग त्यांचं पण चालू होतं. मग असं सगळं आहे. ते खूप खूप प्रेम करतात तो माझ्यावरती दोघं पण. तर त्याला त्यांना आता पहिलं ना जेवण काढून ठेवलं आहे, ते त्यांना पहिलं जेवायला देते. जरा ना गरम होतं खूप जेवण. डाळ भात त्यांना भरपूर आवडतं. आपण म्हणजे कोणती पण डाळ असेल ना घरातली खूप त्यांना आवडतं. चपाती मी कमी देते पण डाळ भात वगैरे असं त्याच्या आवडीचं जेवण आहे. हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा असा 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 ना माझ्या डोक्यावरती बसून असा मला त्रास देतो. काय करतो शेरू तू? हे बघ सगळे बघतात तुला. अय्या माझी केस गेली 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 गेली. असे लाड करतो तो, माझे लाड करतो. वाघ्या कुठे? वाघ्या कुठे? हा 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 वाघ्या कुठे आहे? बस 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 हा बस बस समजलं मला. बस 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 हा बस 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 बस. चला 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 चला. आमच्या ना सासूबाईंचा फोन आलाय मुंबईवर ना, तर कुणालच्या बाबा ना त्यांच्याशी बोलतायत म्हणून जरा थांबलो आहे आम्ही. आणि आता त्यांचा फोन आला की मी अर्धा 1 तास जातो फोनमध्ये. ते बघा हे असं सगळं असतं, हे नेहमी असतं हे आजच नाही, नेहमीच असं आहे. चला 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 चला. हा खूप मला ना तो कधी कधी वाघ्या पण मूडमध्ये आला ना का तो पण असंच करतो. तो मुडी आहे वाघ्या, ह्याचं सकाळ संध्याकाळ कधी पण ह्याला कसं आहे शेरूचं, वाघ्याचे मी लाड केले म्हणजे तो माझ्याकडे आला की ह्याला मग आवडत नाही. मग तो त्याला ढकलून बाजूला करणार वाघ्याला आणि स्वतः मग शिरणार. आता समजा वाघ्या आता माझ्या मांडीवर का असता ना बसलेला, तो कुटुंब असेल ना त्याला फक्त मी जे लाड केलं लगेच बरोबर त्याला ऐकायला जातो. आणि मग येऊन त्याला असं सगळं हे करून कधी तो घुसेल ना माहिती पडत नाही. असं इतकं प्रेमाचं असतं. शेरू वाघ्या ये बेटा, तुम्हाला बघायचं थांबा मी दाखवते तुम्हाला. वाघ्या इकडे बेटा ये ग माझा बछडा ये माझा बच्चा. बघा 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 आला ना. हां म्हणजे असं मी वाघ्याला बोलली ना का तो त्याला ढकलून त्या आधीच तो आता आधी काय तू पण कैसे खातोस. ये माझ्या शोना तर माझं बबू माझं शोना बबू ये बाबू माझ्या शोना. हे बाई अरे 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 लाडत आला. तर ही बघा आपली थाळी. ही आपली काटल्याची भाजी, ही भारंगीची भाजी, डाळ भात आहे, पापड आहे जोडीला आणि चपात्या. लोणचं हवंय पहिला बघूया नंतर. हां ही ना कुणालच्या बाबांची थाळी आहे ती. आणि आज आम्ही जेवायला की नाही घरामध्ये बसलोय. कारण काय, पाऊस आहे, थंडी भरलंय. पावसाळी थंडी आमच्याकडे तुम्हाला काय सांगू. नाही पाऊसच असा आहे ना की तो वारा इतका येतो ना का एकदम असं गारठाला होतं. इतका पाऊस आहे ना हा एकदम थंड. हा झड आतमध्ये येते म्हटलं या दरवाजांकडे. झड येऊ दे पण ते वारा लागतो ना अंगाला एकदम थंडी वाजून येते ना. इतका हा पाऊस आहे ना थंडगार आहे असं. जरा भाजी टेस्ट करा आणि सांगा. काटल्याची भाजी चांगलं. आणि कुणाल बघा इथे बसलाय. अंधार दिसतं अंधार. जरा असं उजेडासारखं आहे ना कुणाल. लोणचं हवंय. आणि आता संध्याकाळची वेळ आहे. 5:30 झालेत संध्याकाळचे. दुपारी जेवून झाल्यानंतर घरातलं सर्व काम आटपता 4:30-5 वाजले. आत्ता अजून माझे कपडे सुकवायचे बाकी आहेत. म्हणजे हल्ली पाऊस चालू आहे ना, मी कपडे जास्त असे घाई करत नाही धुवायला, आरामात सर्व करते. आणि तो बघा शेरू मागे त्या चालू आहे. पाऊस पण आपला चालू आहे. पाऊस काही बंद नाही आहे, चालू आहे, भरपूर पडतो आहे. तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.